आपण रेस्टॉरंटमध्ये गेलो की आपली पहिली डिमांड असते ती म्हणजे दाल तडका आणि जिरा राईस। आजचा व्हिडिओ तुम्ही पाहिला की तुम्हाला ढाबा किंवा रेस्टॉरंटमध्येही जायची गरज नाही। तुम्ही पाहू शकता आपला दाल तडका किती सुंदर छान चमचमीत झालेला आहे। तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। साहित्य पाहूया। एक वाटी मी मिक्स डाळ घेतलेली आहे आणि त्यामध्ये 4-5 प्रकारच्या डाळी आहेत। कुठल्याही डीमार्टमध्ये तुम्हाला ही मिळू शकेल। ह्या 5-6 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 3 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत सुक्या, थोडंसं हिंग घेतलेलं आहे आणि काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे। एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतलेला आहे। एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक कापून घेतलेला आहे। 1 चमचा मी अद्रक बारीक कापून घेतलेला आहे। 1 चमचा मी लसूण बारीक कापून घेतलेला आहे। 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत मी। थोडंसं जिरं आहे, एक काश्मीरी मिरची पावडर आहे 1 चमचा। हा गरम मसाला आहे पाव चमचा। तुमच्याकडे जर का गरम मसाला नसेल तर तुम्ही गोडा मसालाही घेऊ शकता। ही अर्धा चमचा मी आमचूर पावडर घेतलेली आहे। 1 चमचा धने पावडर घेतलेली आहे। अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे। थोडीशी मी कसुरी मेथी थोडीशी भाजून नंतर त्याची पावडर करून घेतलेली आहे। चवीनुसार मीठ आणि ही थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे। सर्वप्रथम आपल्याला डाळ धुवून घ्यायची आहे। त्यासाठी मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये 1 वाटी घेतलेली आपल्याला डाळ टाकायची आहे। ही डाळ साधारणतः 200 ग्राम प्रमाणात असेल। आता ही डाळ आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे। आपली डाळ धुवून झालेली आहे। डाळ धुवून झाली की त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद टाकायची आहे आणि 2 चमचे कच्चं तेल टाकायचं आहे। आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे। आपण 1 वाटी डाळीसाठी 1.5 ते 2 वाटी आपण पाणी टाकलेलं आहे शिजण्यासाठी। आता आपण झाकण लावून 5-6 शिट्ट्या घ्यायच्या आहेत आणि डाळ शिजून घ्यायची आहे। आपली डाळ छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकताय। आता ती थोडीशी पळीने आपल्याला मॅश करून घ्यायची आहे। कढई गरम झाल्यानंतर मी 2-3 चमचे तूप टाकलेलं आहे। तुपाऐवजी तुम्ही तेलही घेऊ शकता। तूप चांगलं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचं आहे। जिरं छान फुलल्यानंतर आपल्याला आलं, लसूण आणि मिरची टाकायची आहे। 1 सुकी मिरची टाकायची आहे। हे छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे। लसूण आणि आलं ताजंच वापरायचं आहे, म्हणजे आपल्या दाल तडक्याला चव अगदी छान येते। आलं आणि लसूण आणि मिरची छान आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत छान खरपूस असं परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे। पाहू शकता लसूण आणि आलं ही छान सोनेरी रंगापर्यंत भाजून घेतलेलं आहे। आता आपण यामध्ये बारीक कापून घेतलेला कांदा टाकायचा आहे। कांदा ही आपल्याला हलकासा बदामी रंगापर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचा आहे। कांदा ही आपला बदामी रंगापर्यंत होईपर्यंत मी भाजून घेतलेला आहे। आता त्यामध्ये 1 मध्यम आकाराचा कापून घेतलेला टोमॅटो टाकायचा आहे। टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजे आपले टोमॅटो पटकन मऊ होतील। आता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे। आपला टोमॅटोही थोडासा मऊ झालेला आहे, तो थोडासा पळीच्या साहाय्याने असा मॅश करायचा आहे। टोमॅटोही छान मऊसूत झालेले आहे, तुम्ही पाहू शकताय। आता त्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। तीही काही सेकंदासाठी परतून घ्यायची आहे। आता आपल्याला यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे। 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकायची आहे। आता हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहे। यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे आपले मसाले करपू नये म्हणून। पाणी टाकल्यामुळे एकतर आपले मसाले करपत नाहीत आणि त्यामुळे आपले मसालेही छान शिजले जातात। तुम्ही पाहू शकता आपले मसाले छान भाजून झालेले आहेत। आता यामध्ये आपल्याला शिजून घेतलेली डाळ टाकायची आहे। आपण डाळ टाकून घेतलेली आहे। आता ती तडक्यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे। आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे। आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे। आपण टमाटे शिजवतानाही मीठ टाकलं होतं, त्यामुळे मीठ थोडंसं बेताचंच टाकायचं आहे। छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे 2-3 मिनिटासाठी उकळून घ्यायचं आहे। आता यामध्ये आपल्याला गरम मसाला पावडर टाकायची आहे, थोडीशी घेतलेली पाव चमचा। भाजून घेतलेली कसुरी मेथी टाकायची आहे। अर्धा चमचा आमचूर पावडर टाकायची आहे। आता सर्व जिन्नस छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे।
2-3 मिनिटांसाठी डाळ छान मी उकळून घेतलेली आहे। तुम्ही जर का दाल तडक्यामध्ये आमचूर पावडर टाकत नसाल तर एकदा नक्की टाकून पहा, चव खूप छान येते। आपली डाळ छान उकळून घेतलेली आहे। आता आपण त्याला एक तडका देऊया। गॅसवर एक मी तडका पळी ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 1-1.5 चमचा तूप टाकलेलं आहे। आता 4-5 लसूण पाकळ्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत त्या टाकायच्या आहेत। 2 लाल मिरच्या टाकायच्या आहेत आपल्याला। 1 काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे। हिंग टाकायचं आहे आपण घेतलेलं। हे छान मिक्स करायचं आहे आपल्याला। आता आपल्याला डाळीवर टाकायचं आहे। अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा। धन्यवाद।